शहरामध्ये एक DSA क्लासेस आहे, जिथे एक मुलगी सकाळी 9:15 दरम्यान जात होती. मिळालेल्या माहितीनुसार त्या मुलीला क्लासला जात असताना एका मारुती व्हॅनने किडनॅप करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांचे DB पथक आणि कर्मचारी घटनास्थळावर पोहोचले आणि घटनास्थळावर लागलेल्या कॅमेऱ्याचे फुटेज बघितले, पण पोलिसांना असा काहीच प्रकार तेथे आढळला नाही. शहरात सध्या पसरत असलेल्या अफवांमुळे मुलांमध्ये व पालकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की घाबरून न जाता काही संशयास्पद आढळल्यास 112 संपर्क करावा. फरज चौकामध्ये एक DSA क्लासेस आहे, त्या ट्युशन क्लासेसमध्ये एक मुलगी सकाळी 9:15 दरम्यान जात होती आणि तिच्या कॉलवरून किंवा आलेल्या माहितीवरून असं माहिती पडलं की कोणतरी एक मारुती व्हॅन येत आहे आणि तिला किडनॅप करण्याचा प्रयत्न करत आहे. याच्यावरून आम्ही सर्व आमचे पोलीस स्टेशनचे DB पथक आणि ऑफिसर्स स्पॉटवर पोचले. तिथले लोकल कॅमेराज चेक केले, त्याच्यामध्येही असा काही प्रकार दिसला नाही. परत COC कॅमेऱ्यात जाऊन चेक केलं, त्याच्यामध्ये सुद्धा असा प्रकार आढळून आलेला नाही. तरी सर्व नागरिकांसाठी एकच आव्हान आहे की सध्या जे काही अफवांचं पेव फुटलेलं आहे त्यामध्ये सर्व पॅरेंट्स आणि मुले पॅनिक होतात. त्यांना असं वाटतं की काहीतरी शहरामध्ये किडनॅपिंग होत आहे, कुठले तरी व्हिडिओज आपल्याकडे येत आहेत आणि त्याच्यावर पटकन पॅनिक होऊन मुलांना पण ते सांगण्याचा प्रयत्न होतो आहे. तर अशा प्रकारे नागरिकांनी कुठल्याही प्रकारची किडनॅपिंगबाबत पॅनिक होण्याची गरज नाही आहे. कुठलंही जर आपल्याला काही संशयास्पद वाटते आहे तर पटकन 112 कॉल करायचा आहे. नागरिकांना फक्त एवढंच आव्हान आहे.